Good morning, student. Today we learn about the regionalisms in India and why regional disparities still persist. These two parts we learn in this lecture. So we first identify the regionalism in India. Roots of the regionalism is in India, mindful diversity of language, culture, ethnic group, community, religions, and so on, and encouraged by the regional concentrations of this identity remark and fully by the sense of regional deprivations. For many countries, India remains the land of many languages, regions, cultures, and traditions. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला रिजनलिझम इन इंडिया म्हणजे प्रादेशिकता इंडियामध्ये कशा पद्धतीने आढळून येते या ठिकाणी दिलेलं आहे. तर रिजनलिझमचे रूट्स आहे आपल्याला इंडियामधील इंडियामधील रिजनलिझम हे आपल्याला बेस ऑन लँग्वेज असेल किंवा कल्चर असेल किंवा एथनिक ग्रुप असेल किंवा कम्युनिटी असेल किंवा रिलिजन असतील याच्यावरती आपल्याला हे रिजनलिझम झालेले दिसतं. म्हणजेच प्रादेशिक विभाग आपल्याला लँग्वेजवरून असतील किंवा कल्चर असेल, एखाद्या ग्रुपचं कल्चर असेल किंवा त्याचं कम्युनिटी असेल किंवा रिलिजन असेल किंवा इतर जे काही फॅक्टर असतात त्याच्यानुसार आपल्याला इंडियामध्ये रिजनलिझम हे झालेलं दिसतं. त्याचबरोबर आयडेंटिटी रिमार्क असेल, त्याचबरोबर रिजनल डिप्रिव्हेन्शन म्हणजेच रिजनल जे काही डिफरन्स आपल्याला दिसून येतात. म्हणजे प्रत्येक रिलिजनमध्ये जे काही वरचढपणा किंवा जे काही आपल्याला डिफरन्स दिसून येतात त्यानुसार देखील आपल्याला रिजनलिझम हे आढळून झालेलं दिसून येतं इंडियामध्ये. इतर कंट्रीसाठी इंडिया ही आपल्याला वेगवेगळ्या लँग्वेजसाठी असेल किंवा रिजन असेल किंवा कल्चर असेल किंवा ट्रॅडिशन असेल त्यासाठी आपल्याला म्हणजे इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला लँग्वेजेस बोललेल्या आढळून येतात. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेज आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर वेगवेगळे रिजन्स असतील किंवा कल्चर्स असेल किंवा वेगवेगळ्या ट्रॅडिशन हे आपल्याला इंडियामध्ये दिसून येतं. प्रत्येक भागानुसार ते आपल्याला चेंज होताना दिसून येतं. त्याच्यानुसारच आपल्याला इंडियामध्ये रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. फॉर इन्स्टन्स साऊथर्न इंडिया विच इज इटसेल्फ रिजन्स फॉर मेनी रिजन्स it evidently different from the north, the west, the central and the northeast. Even the east of India is different from the northeast. Northeast of India comprising today 7 constituent units of the Indian Federation which is largest कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ ट्रिबल पीपल. म्हणजेच आपल्याला इंडियामध्ये जे काही रिजन दिसतात म्हणजेच साऊथर्न इंडिया असेल किंवा नॉर्थ ईस्ट इंडिया, वेस्ट इंडिया, नॉर्थ इंडिया यामध्ये आपल्याला प्रत्येकामध्ये आपल्याला काही ना काही हे डिफरन्स दिसून येतं. म्हणजे प्रत्येक एरियामध्ये आपल्याला डिफरन्स हे दिसून येतात. इवन ईस्ट इंडिया आणि नॉर्थ ईस्ट इंडिया ह्यामध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डिफरन्स त्या ठिकाणी आढळून येतात. म्हणजे त्यांचं कल्चर असेल, त्यांचं ट्रॅडिशन असेल ईस्ट इंडियाचं, त्याचबरोबर नॉर्थ ईस्ट इंडियाचं, या दोघांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डिफरन्स हे दिसून येतात. त्यामध्ये आपल्याला असे जे काही 7 कॉन्स्टिट्यूशन युनिट तयार झालेले आहेत इंडियन फेडरेशनचे त्यानुसार आपल्याला त्यामध्ये ट्रिबल पॉप्युलेशन कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करता येईल किंवा त्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त फोकस करता येईल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. म्हणजेच अशा पद्धतीने आपल्याला मोठमोठ्या प्रमाणात जे डिफरन्स हे इंडियामध्ये वेगवेगळ्या रिजननुसार हे दिसून येतात. परंतु सगळीकडे आपल्याला ट्रिबल पॉप्युलेशन ही मोठ्या प्रमाणात म्हणजे सगळी एरियामध्ये आपल्याला ट्रिबल पॉप्युलेशन हे दिसून येते. त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन हे सगळ्या ठिकाणी घेतलेलं आपल्याला दिसून येतं. नेशनलिझम हॅज द रिमेन द परहॅप्स द मोस्ट पोटेंट स्पेस इन इंडियन politics ever since independence, if not before. It has remained the main basis of many regional political parties which have governed the many states since the late 1960s. Three clear patterns can be identified in the post-independent phase of regional identity through statehood. म्हणजेच रिजनलिझम हे इंडियामध्ये आपल्याला इंडिपेंडन्स झाल्याच्या नंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात रिजनलिझम हे इंडियामध्ये झालेलं दिसून येतं. कारण त्याला इंडियन पॉलिटिकल पार्टी जे आहे त्यांनी त्याला मोठ्या प्रमाणात फोर्स केलेलं दिसून येतं रिजनलिझमला. कारण अशा प्रकारचं रिजनलिझम हे इंडिपेंडन्सच्या पूर्वी इंडियामध्ये नव्हतं. म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वी अशा प्रकारचं रिजनलिझम नव्हतं. तर भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपल्याला रिजनलिझम मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे इंडियामध्ये झालेलं. कारण अशा रिजनलिझमचा फायदा घेऊन पॉलिटिकल पार्टीजनी 1960 नंतर वेगवेगळ्या प्रकारचे स्टेट गव्हर्नमेंट तयार करायला सुरुवात केली. म्हणजेच वेगवेगळे स्टेट तयार करून त्याच्यामध्ये स्वतःचं गव्हर्नमेंट आणण्यासाठी इंडियन पॉलिटिकल पार्टीने अशा प्रकारचे रिजनलिझम हे चालू केलं. त्याच्यानंतर पोस्ट इंडिपेंडंट काळानंतर आपल्याला 3 पॅटर्नमध्ये आपल्याला पॅटर्नमध्ये आपलं रिजनलिझम हे दिसत होतं. म्हणजे 3 मेन पॅटर्न आपल्याला दिसून येतात प्रत्येक स्टेटनुसार. फर्स्ट इन 1950s and 1960 instead mass mobilizations often taking a violent characters was remain the force behind the state's response.
विथ इन्स्टिट्यूशनल पॅकेज ऑफ द स्टेटहूड. म्हणजेच फर्स्ट जेव्हा आपल्याला रिजनलिझम झालेलं दिसून येतं, म्हणजे रिजनलिझम जे इंडियामध्ये फर्स्ट टाईम झालं ते 1950 आणि 1960मध्ये झालेलं दिसून येतं. त्यामध्ये मास मोबिलायझेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हायलन्स क्रिएट करण्यात आले होते, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारची हिंसक कृत्ये त्या ठिकाणी घडली होती. त्यावेळेला आपल्याला पहिलं रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची स्टेट त्या ठिकाणी तयार झालेली दिसून येतात. म्हणजेच 1950s आणि 1960 या काळात आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची स्टेटहूड झालेलं, म्हणजे स्टेट तयार झालेली दिसून येते रिजनलिझमच्या माध्यमातून. सेकंड, इन 1970s अँड 1980s द मेन फोर्स ऑफ रिजनलिझम वॉज इंडियन नॉर्थ ईस्ट. द बेसिस ऑफ रिजनलिझम वॉज ट्रिबल इन्सर्जन्स फॉर द सेपरेशन्स अँड द स्टेटहूड. म्हणजे सेकंड आपल्याला झालेलं दिसून येते ते म्हणजे 1970s आणि 1980 या काळात आपल्याला नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये आपल्याला रिजनलिझमला फोर्स केलेलं दिसून येतं. त्यामध्ये ट्रिबल पॉप्युलेशन जे आहे त्यांनी आपल्याला बंडखोरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सेपरेशन त्यांनी मागितले होते. त्याच्यामध्ये आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळे स्टेटही तयार झालेले दिसून येतात. म्हणजे रिजनलिझम हे त्यावेळी आपल्याला 1960s आणि 70s आणि 1980s या काळात आपल्याला सेकंड टाईमला रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. म्हणजे त्यावेळी जे काही बंडखोरी केली होती ट्रिबल पॉप्युलेशनच्या माध्यमातून, त्या लोकांनी जी काही बंडखोरी केली होती म्हणजे त्या माध्यमातून आपल्याला सेपरेशन त्यांनी मागितलेलं होतं किंवा स्टेटहूड त्यांनी तयार केलेलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी रिजनलिझम हे तयार झालेलं दिसून येतं. थर्ड मूवमेंट ऑफ द 3 न्यू स्टेट्स क्रिएटेड इन 2000, छत्तीसगड आउट ऑफ मध्य प्रदेश, झारखंड आउट ऑफ बिहार अँड उत्तरांचल आउट ऑफ उत्तर प्रदेश वेअर लॉंग ड्रॉन बट बिकम अ vibrance in 1990s, and most recent one we can see with the divisions of Andhra Pradesh giving separate Telangana which started in 1950s. म्हणजेच आपल्याला थर्ड टाईम रिजनलिझम झालेलं दिसतं ते म्हणजे 2000 साली. त्यामध्ये आपल्याला नवीन 3 स्टेट तयार करण्यात आली होती. त्यामध्ये छत्तीसगड हे मध्य प्रदेशपासून वेगळं करण्यात आलं होतं, त्यामध्ये ते नवीन स्टेट तयार करण्यात आलं. त्याच्यानंतर झारखंड हे बिहारमधून सेपरेट करण्यात आलं. त्याच्यानंतर उत्तरांचल हे उत्तर प्रदेशमधून सेपरेट करण्यात आलं. हे आपल्याला मोठ्या काळापासून म्हणजेच 1990 पासून हे आपल्याला व्हायब्रेशन तयार झालेलं दिसून येतं. म्हणजे त्या काळापासून हे प्रोसेस चालू होती. 2000 मध्ये कंप्लीट झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर रिसेंट झालेलं ते म्हणजेच आंध्र प्रदेशमधून तेलंगणा आपल्याला सेपरेट केलेलं होतं. ते 1950 पासून त्याचा प्रोसेस चालू होती. मग ती आता आंध्र प्रदेशमधून तेलंगणा हे सेपरेट करण्यात आलं आहे. अशा 3 स्टेजमध्ये आपल्याला इंडियामध्ये स्टेटहूड म्हणजे असे वेगवेगळे स्टेट तयार केलेले दिसून येतात. म्हणजेच रिजनलिझम हे आपल्याला 3 स्टेजमध्ये आपल्याला झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज व्हाय रिजनल डिस्पॅरिटी स्टील प्रेसिस्ट. या ठिकाणी आपल्याला रिजनली प्रादेशिक असमानता ही अजूनही आपल्याला या ठिकाणी का आहे याचे काही कारणं दिलेली आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी कारणं दिली आहेत ज्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो की आपल्याला प्रत्येक प्रदेशामध्ये का वेगळेपण आपले का दिसून येतं किंवा त्यामध्ये असमानताही का दिसून येते त्याची वेगळी कारणं दिलेली आहेत. First is low rate of economic growth. The economic growth of India has been fluctuating since the independence, but with respect to high population growth, the economic growth has not been through the catch of development of full speed. In the last decade, the economic growth was progressive, but now it is really reeling under the influence of the world economic crisis and other बॉटलनेक्स ॲट डोमेस्टिक लेवल. ठिकाणी आपल्याला पहिलं कारण दिलेलं आहे रिजनलिझममध्ये आपल्याला म्हणजेच प्रत्येक रिजनमध्ये आपल्याला वेगळेपण का जाणून येतं अजूनही. तर त्यामध्ये पहिलं दिलं आहे ते म्हणजेच लो रेट ऑफ इकॉनॉमिक ग्रोथ. म्हणजेच इकॉनॉमिकची ग्रोथ आहे त्याचा इफेक्ट आपल्याला रिजनलिझमवरती झालेला दिसून येतो. म्हणजेच इंडियाची जी काही इकॉनॉमिक ग्रोथ आहे ती आपल्याला फ्लक्च्युएटिंग इंडिपेंडन्स काळापासून फ्लक्च्युएटिंग होताना दिसून येते. म्हणजे कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होताना दिसून येत आहे. मग या फ्लक्च्युएशन जी काही ग्रोथ होत आहे त्याचा इफेक्ट आपल्याला इकॉनॉमिक क्रायसिसवरती वर्ल्ड इकॉनॉमिक क्रायसिसवरती होताना दिसतोच आहे. त्याचबरोबर आपल्याला डोमेस्टिक लेवलला देखील आपल्याला त्या प्रमाणात इफेक्ट होताना दिसून येत आहे. म्हणजे त्याचा आपल्याला स्टेट लेवलवरती जे काही रिजनलिझम चालून येतं किंवा रिजनलिझम जे काही चालून येतं त्याच्यावरती आपल्याला त्याचा इफेक्ट होताना दिसून येतो आहे. म्हणजेच ज्या रिजन असेल त्या ठिकाणचं जे काही इकॉनॉमिक ग्रोथ आहे त्याच्यावरती आपल्याला त्याच्यानुसार आपल्याला 2 रिजनमध्ये हे भेदभाव केलेले दिसून येतात. म्हणजेच ज्या ठिकाणी इकॉनॉमिक ग्रोथ जास्त होत आहे त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलपमेंटही जास्त होताना दिसत आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी इकॉनॉमिक ग्रोथ ही कमी होताना दिसते ज्या रिजनमधून त्या ठिकाणी आपल्याला इतर डेव्हलपमेंट देखील आपल्याला कमी प्रमाणात होताना दिसत आहेत. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला इकॉनॉमिक ग्रोथच्या माध्यमातून देखील आपल्याला रिजनमध्ये वेगळेपण हे दिसून येत आहे. नेक्स्ट इज सोशिओ इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल ऑर्गनायझेशन ऑफ द स्टेट. द स्टेट हॅव बीन अनेबल टू मेक ॲडिक्वेट लँड रिफॉर्म्स अँड feudal mentality still persist. Bhudan and Gramdan movement after the independence were not enthusiastically carried out, and even the land
under land bank were not efficiently distributed. The political activities of backward state were limited to vote bank politics अँड स्कॅम्स. म्हणजे ज्या ठिकाणी जे काही सोशिओ इकॉनॉमिक फॅक्टर असतील किंवा पॉलिटिकल फॅक्टर असतील ते देखील आपल्याला रिजनलिझमसाठी इफेक्ट करताना दिसून येतात. म्हणजेच जे काही स्टेटसाठी लँड डिस्ट्रीब्युशन त्यावेळी केलं गेलं होतं म्हणजे ते ॲडिक्वेटरित्या केलं गेलं नव्हतं. म्हणजे लँडचं रिफॉर्म जे करण्यात आलं होतं ते ॲडिक्वेटरित्या त्यावेळी करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी जी काही फ्युडल मेंटॅलिटी आहे ती आपल्याला या ठिकाणी कायम असलेली दिसून येते. इंडिपेंडन्सच्या काळामध्ये आपल्याला भूदान आणि ग्रामदान या मुवमेंटमधून लँड डिस्ट्रीब्युशन हे होताना दिसून येत होतं, परंतु ते योग्यरित्या इम्प्लिमेंट झालं नाही. त्यामुळे आपल्याला इनॲडिक्वेट लँड रिफॉर्म झालेलं दिसून येतं स्टेटमध्ये. त्याचबरोबर लँड बँकच्या माध्यमातून जी काही लँड डिस्ट्रीब्यूट करण्यात आली होती तेही इफेक्टिव्हली झालेलं नव्हतं. त्यामुळे आपल्याला त्याचा इफेक्ट आपल्याला रिजनलिझमवरती झालेला दिसून येतो. त्यामुळे जे काही पॉलिटिकल पार्टीज असतील ते आपल्याला बॅकवर्ड स्टेटमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात लिमिटेड वोट बँक आपल्याला दिसून येते. म्हणजेच जे काही बॅकवर्ड स्टेट आहेत त्याच ठिकाणी आपल्याला लिमिटेड पॉलिटिकल पार्टीसाठी लिमिटेड वोट बँक दिसून येते. त्याचबरोबर स्केम देखील आपल्याला कमी प्रमाणात दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही फॅक्टर आहेत ते देखील आपल्याला रिजनलिझमवरती इफेक्ट होताना दिसून येतो. Next is lower level of infrastructural facilities in backward state. The level of infrastructural development such as power distribution, irrigation facilities, roads, modern markets for the agricultural product is still illegal, lagging behind. ऑल दिस आर स्टेट लिस्ट सब्जेक्ट्स. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच बॅकवर्ड स्टेटमध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी आहे त्या लोअर लेवलमध्ये आपल्याला दिसून येतात. त्यामुळे देखील आपल्याला रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. म्हणजे त्या आपल्याला वेगवेगळ्या रिजनमध्ये आपल्याला वेगवेगळे डिफरन्स हा दिसून येतो. त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीजमध्ये काय तर पॉवर डिस्ट्रीब्युशन असेल किंवा सिंचन फॅसिलिटीज असतील किंवा इतर रोड्स असतील किंवा मॉडर्न मार्केट असतील ॲग्रिकल्चर प्रोडक्टसाठी, अशा प्रकारचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्या बॅकवर्ड स्टेटमध्ये आपल्याला कमी प्रमाणात दिसून येतात किंवा त्या ठिकाणी योग्यरित्या ह्या फॅसिलिटीमध्ये डेव्हलपमेंट झालेली दिसत नाही. त्यामुळे आपल्याला त्या स्टेटमध्ये आणि इतर ज्या काही डेव्हलप स्टेट आहेत त्यामध्ये आपल्याला डिफरन्स हा दिसून येतो. नेक्स्ट इज लोअर लेवल ऑफ सोशल एक्सपेंडिचर बाय द स्टेट्स ऑन एज्युकेशन अँड हेल्थ अँड सॅनिटेशन. These subjects are at core of human resource development. The state which have invested heavily in this area fell under the development and advanced state. For example, the Tamil Nadu where the health care services is प्रायमरी हेल्थ सेंटर इज बेंचमार्क फॉर द अदर स्टेट. नेक्स्ट दिलेलं आहे तर म्हणजे लोअर लेवल ऑफ एक्सपेंडिचर ऑन एज्युकेशन हेल्थ अँड सॅनिटेशन. म्हणजे जे काही एज्युकेशन सर्व्हिसेस असतील किंवा हेल्थ सर्व्हिसेस असतील त्याच्यावर किती प्रमाणात एखादं स्टेट इन्व्हेस्ट करते त्याच्यावरती किंवा इन्व्हेस्टमेंट करते त्यामध्ये याच्यावरती देखील आपल्याला रिजनलिझम हे दिसून येतं. या प्रकारचे सब्जेक्ट हे आपल्याला ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये कोर सब्जेक्ट म्हणून दिसून येतात. म्हणजेच एज्युकेशन असेल किंवा हेल्थ केअर सर्व्हिसेस असतील हे आपल्याला ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये दिसून येतात. मग जर एखादा स्टेट त्यामध्ये हेवीली इन्व्हेस्ट करत असेल म्हणजे एज्युकेशनसाठी असेल किंवा हेल्थ केअरसाठी जर मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करत असेल तर ते डेव्हलप स्टेटमध्ये किंवा ॲडव्हान्स स्टेटमध्ये ते इम्प्लिमेंट केलं जातं किंवा त्याच्यामध्ये ते काउंट केलं जातं. फॉर एक्झाम्पल तामिळनाडूमध्ये जे काही हेल्थ केअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड केलं जातं ते इतर स्टेटसाठी ते बेंचमार्क म्हणून आयडेंटिफाय केलं जातं. म्हणजे तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात हेल्थ केअर सर्व्हिसेस या प्रोव्हाइड केल्या जातात, योग्यरित्या प्रोव्हाइड केल्या जातात. अशा प्रकारचे जे काही सोशल एक्सपेंडिचर जे स्टेट करतं त्याच्यावरून देखील आपल्याला रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज पॉलिटिकल अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फेल्युअर. दिस इज अ सोर्स ऑफ टेन्शन्स अँड गिव्ह बर्थ टू सब रिलिजियस मुवमेंट्स फॉर द सेपरेट स्टेट. झारखंड, छत्तीसगड, उत्तराखंड अँड recently Telangana are result in this failure. Many such as demand are in the pipeline such as Vidarbha, Saurashtra, Darjeeling and Bodoland etc. This failure also weaken the confidence of the private players and do not attract investors in the state. जे काही पॉलिटिकल फॅक्टर असतील किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फॅक्टर असतील त्यांचं जे काही फेल्युअर ज्या स्टेटमध्ये येत असतं त्याच्यावरून देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. मग हे अशा प्रकारचे जे सोर्स असतात ते आपल्याला सब रिलिजनचे आपल्याला स्टेटमध्ये सेपरेट स्टेटसाठी मुवमेंट करताना दिसून येतात. म्हणजे त्या स्टेटमध्ये जे काही सब रिजन्स असतात ते आपल्याला सेपरेट स्टेटसाठी डिमांड करताना किंवा मुवमेंट करताना आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये सध्या झारखंड असेल, छत्तीसगड असेल, उत्तराखंड असेल किंवा तेलंगणा असेल अशा स्टेटमध्ये आपल्याला या प्रकारचं फेल्युअर आलेलं दिसून येतं. त्याचबरोबर इतर जे काही विदर्भ असेल, सौराष्ट्र असेल, दार्जिलिंग असेल अशा प्रकारे देखील आपल्याला पाईपलाईनची सर्व्हिस त्यांनी डिमांड केलेली होती. म्हणजेच त्यांच्याकडे पाण्याचा पुरवठा नसल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचे
पाण्याच्या पुरवठ्यासाठी त्यांनी डिमांड केली होती. अशा प्रकारचे जे काही फेल्युअर असतात प्रत्येक स्टेटमध्ये होणारे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल किंवा पॉलिटिकल पार्टीज असतील यांच्याकडून जे काही फेल्युअर होत असतं त्याचा देखील आपल्या रिजनलिझमवरती इफेक्ट होताना दिसत असतो. त्यामुळे जे काही इन्व्हेस्टर असतात ते त्या स्टेटकडे अट्रॅक्ट होत असणार, कारण त्या ठिकाणी जर योग्यरित्या डेव्हलपमेंट झालेली नसेल तर त्या ठिकाणी इन्व्हेस्टर हे अट्रॅक्ट होत असतात एखादा बिझनेस डेव्हलप करण्यासाठी. त्यामुळे त्या ठिकाणी बिझनेस डेव्हलपमेंट असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट देखील मोठ्या प्रमाणात होत नसते. त्यामुळे ते त्या ठिकाणी आपल्याला इतर स्टेटपेक्षा त्या स्टेटमध्ये आपल्याला डिफरन्स हा दिसून येतो. नेक्स्ट इज सन ऑफ द सॉईल डॉक्ट्रिन. दिस एक्सप्लेन अ फॉर्म ऑफ रिजनलिझम विच इज डिस्कशन्स सिन्स 1950. अकॉर्डिंग टू इट द स्टेट specifically belong to the main linguistic group inhabiting it, or that the state constitute the exclusive homeland of its main language speaker who are the son of the soil or the local resident. म्हणजे नेक्स्ट आपल्याला दिलं आहे म्हणजे सन ऑफ द सॉईल डॉक्ट्रिन, म्हणजेच त्या मातीत राहणारे किंवा त्या ठिकाणी राहणारे लोकल पीपल किंवा लोकल रेसिडेंट यांच्या माध्यमातून जे काही आपल्याला त्यानुसार देखील आपल्याला त्या ठिकाणी रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. हे आपल्याला ज्यावेळी 1950पासून हे डिस्कशन आपल्याला होतं दिसून येते. त्यामध्ये स्पेसिफिक जे काही लोक असतात त्यामध्ये त्या ठिकाणी राहणारे लोक असतील किंवा लँग्विस्टिक लोक असतील, त्यांच्या हॅबिट असतील, त्यानुसार आपल्याला स्टेट त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी होमलँड असलेले लोक असतील किंवा त्यातले मेन लँग्वेज स्पीकर लोक असतील त्याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी रिजनलिझम हे झालेलं दिसून येतं. म्हणजे अशा प्रकारे त्या पद्धतीने देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक स्टेटनुसार आपल्याला डिफरन्स हे दिसून येतात. म्हणजे त्यांच्या लँग्वेजमध्ये असेल किंवा त्यांच्या कल्चरमध्ये असेल अशा प्रकारचे देखील त्या ठिकाणी आपल्याला डिफरन्स दिसून येतात. त्याला आपण सन ऑफ द सॉईल असं म्हटलं जातं. अशा प्रकारची वेगवेगळी कारणं आहेत त्याच्या माध्यमातून आपण डिस्पॅरिटी अजूनपर्यंत रिजनल डिस्पॅरिटी आपल्याला दिसून येते इंडियामध्ये.